हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 13वा दिवस, 13वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना वंदन करूया. तुम्ही त्यांची आपण प्रार्थना म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बोलता बोलता आपला 13वा अध्याय आलेला आहे. आणि या सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया ज्यांच्यामुळे ही 42वी बॅच ही उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी मला आता छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं द्या. तर मला सांगा, आपला हा भगवद्गीतेचा आपण काल एक टप्पा पार केला आहे किंवा एक पडाव पार केलेला आहे, तर त्याचं नाव काय आहे मला सांगू शकेल का? कोणी हँड रेस करू शकता तुम्ही? दुसरा कुठला पडाव होता? बोला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी 2 दिवस आउट ऑफ स्टेशन होते, तिकडे नेट नव्हतं, त्यामुळे माझे ते 2 अध्याय मिस झालेत. पण मला वाटतं 12वा म्हणजे भक्ती योग अध्याय पूर्ण झाला का? बरोबर. कालचा आपला भक्ती योग अध्याय होता, पण आपला भगवद्गीतेचा दुसरा टप्पा सुद्धा काल पूर्ण झालेला आहे. त्याचं नाव सुद्धा काय आहे? भक्ती योग आहे. पहिला आपला होता कर्मयोग, अध्याय नंबर 1 ते अध्याय नंबर 6. त्याच्यानंतर 7 अध्यायापासून 12व्या अध्यायापर्यंत आपला भक्ती योग. आणि आजचा आपला तिसरा टप्पा सुरू होतो आहे. शेवटचा टप्पा, शेवटचा पडाव तो आहे ज्ञानयोग. तर अध्याय नंबर 13 पासून अध्याय नंबर 18 पर्यंत. हरे कृष्ण माताजी. खूप छान. हरे कृष्ण. तर आता इथे आपल्या सगळ्यांच्याच मनातले थोडेसे प्रश्न असतील की ज्ञानयोग हा शेवटी का मांडला असेल? जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञान का मांडलं असेल? खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. अध्याय नंबर 1 ते 6 आपण कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा केलेली आहे. आपण
बघितलेलं आहे की भगवंतांनी कर्माला प्राधान्य दिलं आहे. पण ते कर्म कसं पाहिजे, की ते कर्म आपण भगवंताला अर्पण केलं पाहिजे. भगवंताच्या आनंदासाठी केलं पाहिजे. ते भगवंताला समर्पित केलं पाहिजे. म्हणजे त्या कर्माचा, त्या कर्मकांडाचा आपल्याला कर्मयोग करायचा आहे, कर्मयज्ञ करायचा आहे. असं कुठेतरी पहिल्या 6 अध्यायांमध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि मग शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानाद्वारे ते कसं मिळवायचं याचं वर्णन केलं आहे. आणि मधले 6 अध्याय भक्तीचीच चर्चा करतात. म्हणजे शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानयोग आहे. मग आता ज्ञान काय आहे? आणि ते ज्ञान घेता घेता आपण कसं परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो, कशी भक्ती करू शकतो, तर हे शेवटच्या 6 अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे. आणि मधले 6 अध्याय म्हणजे आपण जर एखादा सँडविच जर आपण पाहिलं असेल, तर वर ब्रेड असतो, खाली ब्रेड असतो, पण मध्ये एक छान असा ती भाजी असते किंवा मध्ये जे असे तुम्ही पनीर म्हणा, चीज म्हणा आणि वेगवेगळे काकडी, टोमॅटो वेगवेगळे असे टेस्टी पदार्थ असतात. हो की नाही? तसंच वर कर्म आहे, खाली ज्ञान आहे, पण भक्ती म्हणजे जो गोडवा जो आहे, जो रसाळ, जो मधुरपणा जो आहे, जो आपल्याला भगवंतापर्यंत नेणार आहे किंवा त्याच्या ते प्रेम भक्ती किंवा भावभक्ती याच्या वरूनच आपण भगवंतापर्यंत पोहोचणार आहोत. तर ते मधल्या 6 अध्यायांमध्ये भगवंतांनी त्याची चर्चा केलेली आहे. मग तसेच 12व्या अध्यायात भगवंतांनी स्पष्ट केले आहे, की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसं मुक्त करता येईल. आता आपल्याला उपासना माहिती आहे, सामूहिक उपासना करतो आपण. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांची पूजा अर्चा करण्यामध्ये व्यस्त असतात किंवा त्यांना जसं माहिती आहे, जसं समजेल ते करत असतात. पण भगवंतांनी 12व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, की भक्तीचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे टप्पे, की तुम्ही कसं करू शकतात आणि कुठल्या-कुठल्या मार्गांना तुम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे जेणेकरून जन्म-मृत्यूचा मार्ग कसा आपल्याला मोकळा करता येईल. कारण की प्रत्येकाचा आपापला हा वेगळा सेपरेट मार्ग असेल. त्यामुळे वैयक्तिकरित्या भक्ती कशी करायची आणि कसं भगवंतापर्यंत पोहोचायचं, ते काल आपण वेगवेगळे प्रकार पाहिले. त्यातला अ, अनन्य भक्ती योग आहे, निष्काम कर्मयोग आहे, सकाम कर्मयोग आहे, साधना भक्ती आहे. त्याच्यानंतर ध्यानातून भक्ती आहे, ज्ञानातून भक्ती आहे. असे वेगवेगळे विविध टप्पे भगवंतांनी आपल्याला सांगितलेले आहेत. सर्वश्रेष्ठ जरी अ, अनन्य भक्ती असलं तरी ज्याची सुरुवात आहे, जो अगदी ज्याला काहीच माहित नाही आणि ज्याची पहिल्यांदा सुरुवात आहे, की भक्ती मार्ग काय आहे, भगवंत कोण आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला भगवंत सांगत आहेत, की कर्म. पण कर्म कसं? कर्मफळाचा त्याग केलेलं. त्याच्यापासून जर हळू आपण ते एक-एक टप्पे पार करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो, ते श्रेष्ठ आहे, असं इथे भगवंतांनी कालच्या अध्यायात आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानांचं ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. आता बघा, भगवंतांनी 12व्या अध्यायात आपल्याला अनन्य भक्ती योग 11व्या अध्यायात पण सांगितलं आणि 12व्या अध्यायात पण सांगितलं. थोडक्यात आपल्याला जसा भाव तसा देव आपण म्हणतो. तर जसं आपण अनन्य भक्ती योगामध्ये असू, तर आपण निश्चितच आपला मोक्ष मार्ग मोकळा झाला आहे किंवा भगवंतापर्यंत आपण निश्चित पोहोचू शकतो. पण मग त्याच्यासाठी अनन्य भक्ती योग हा काही ही काही शेवटची पायरी आहे किंवा ते सोपं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक-एक प्रलोभनं, आसक्ती ह्या सगळ्यांचा त्याग करायचा आहे. आणि ही प्रलोभनं आणि ही आसक्ती कशात आहे? तर ह्या भौतिक जगात आहे. आपल्या आजूबाजूच्या ह्या भौतिक प्रपंचामध्ये आहे. जो भौतिक संसार आपण मांडलेला आहे, जिथे आपला जन्म झालेला आहे, मग तिथे आपली भौतिक नाती आहेत. त्या नात्यांमध्ये तर आपण गुंतलेलो आहोत. तर ह्या जो प्रपंच आहे, हे सगळं आहे. तर ह्या भौतिक जगातून अलिप्तता कशी मिळवायची? किंवा आपण कोण आहोत? नेमकं आपलं अस्तित्व काय आहे? आपण नेमके कोण आहोत? भगवंताचे अंश म्हणजे नेमकं काय? हे शरीर आपल्याला दिसतं आहे. अंश तर दिसत नाही, पण शरीर दिसतं आहे. मग हे शरीर कशासाठी आहे? ते कसं बनलं आहे? आपल्याला वेगवेगळ्या भावना आहेत. आपण ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे समोर आपल्याला क्रिया आहेत, प्रतिक्रिया आहेत. हे सगळं आहे. मग हे काय आहे नेमकं? तर हे आपल्याला हे
सगळं ह्या शेवटच्या 6 अध्यायांमध्ये आपल्याला भगवंत सांगता आहेत आणि जेणेकरून ज्ञान काय आहे हे सांगून भगवंत आपल्याला आपण कसं भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, कसं ह्या ह्या अ, आसक्तींना आपण बाजूला सारू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. तर हे ह्या 6 अध्यायांमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे आणि मग निश्चितच आपण भक्ती मार्गावरलं आपण युक्त होऊ शकतो, असं आता सांगितलेलं आहे. आता पहिलाच आपल्याला अध्यायाच्या ह्या ज्ञानयोगाच्या अर्जुनाच्या सुरुवातीलाच प्रश्न आहेत. 8 प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे, प्रकृती काय आहे? पुरुष कोण आहे? क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्रज्ञ काय आहे? ज्ञान काय आहे? ज्ञानाचं ध्येय काय आहे? ज्ञेय काय आहे? तर हे सगळं कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि मग अर्जुनाने प्रश्न विचारले आहेत आणि भगवंतांनी त्याची समर्पक अशी उत्तरं दिलेली आहेत. अर्जुन म्हणताय, "हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचं आहे." परमपुरुष भगवंत म्हणाले, "हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात." म्हणजे काय आता आपण बघूया. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, "क्षेत्रज्ञं च अपि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत् ज्ञानम मतं मम." मग हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान आहे, असं माझं मत आहे. मग आता त्याच्यासाठी आता आपल्याला एक उदाहरण आहे इथे. तर तुम्हाला एक इथं बॅरल लँड दिसत आहे. तिथे एक कंपाऊंड आहे आणि त्याच्यामुळे एका कंपाऊंडमुळे किंवा एका कुंपणामुळे त्या शेताचे 2 भाग झालेले आहेत. ते एक तर तिकडचं पलीकडचं एक शेत आहे, या कंपाऊंडच्या इकडचं एक शेत आहे, बरोबर? आणि मग त्या शेताला एक ओनर आहे, एक मालक आहे. तर तो त्या शेताचा मालक हा इकडे तुम्हाला दिसतो आहे. बरोबर? आणि ह्या शेताचा एक मालक वेगळा असेल. मग आता हा जो मालक आहे, तर त्याला ह्या शेतीबद्दल सगळी माहिती असेल. म्हणजे त्या शेतीची पत काय आहे? ती जमीन त्याच्यामध्ये काय पिकू शकतं? मग ती पिकाऊ आहे का नापीक आहे? त्याच्यात कुठले फळं लागू शकतात, कुठल्या भाज्या लागू शकतात किंवा कुठलं धान्य पिकू शकतं? पाणी आहे का? मग किती आहे? मुबलक प्रमाणात आहे का कमी? हे सगळं त्या त्या ओव्हरऑल त्या सगळं काही माहिती आहे आणि मग त्या मातीची क्वालिटी कशी आहे हे आणि त्या पद्धतीने तो त्याची शेती करतो आहे. कारण तो त्या शेताचा मालक आहे. त्यामुळे त्याला ते सगळं माहिती आणि तशा पद्धतीने तो करतो आहे. पण कदाचित एवढ्या डिटेलमध्ये ह्या शेताबद्दल त्याला माहीत नाही आहे किंवा अजून पलीकडे कुठल्या कंपाउंडच्या तिकडे कुठे शेत असेल तर त्याला माहीत नाही आहे. तसंच ह्या शेतकऱ्याला ह्या शेताबद्दल विशेष माहिती नसेल. थोडंफार माहिती असेल, पण जास्त माहिती नसेल. परंतु असा एक आहे परमात्मा परमेश्वर, ज्याला ह्या शेताबद्दलही माहिती आहे, ह्या शेताबद्दलही माहिती आहे आणि ह्या शेताबद्दलही माहिती आहे. मग आता आपण पुन्हा मागे जाऊया. इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हा प्रश्न आहे की नाही? मग हे जे शरीर जे आहे ते म्हणजे क्षेत्रज्ञ. म्हणजे हे शरीर म्हणजे हे आपलं हे जे काय म्हणू शकतो, हे जे शेत दिसतं आहे ना, हे क्षेत्रज्ञ म्हणजे हे आपलं शरीर आणि त्या शरीरामध्ये एक आत्मा स्थित आहे आणि तो आत्मा म्हणजे ह्या शरीरामध्ये असलेला किंवा ह्या शेताचा मालक आणि त्या शरीरामध्ये एक परमात्मा सुद्धा स्थित आहे. तो सगळ्यांच्याच शरीरात आहे, की जो चेतना देण्याचं काम करतो आहे. तर तो परमात्मा तो सर्वज्ञ आहे. तो सगळ्यांच्याच शरीरात आहे आणि म्हणून इथे ह्या शेताबद्दलची माहिती आहे, ह्या शेताबद्दलची माहिती आहे, पलीकडचं अजून कुठलं शेत असेल त्याच्याबद्दलची माहिती आहे. अजून एक उदाहरण देते तुम्हाला. आता आपण आपल्या ह्याच्यामध्ये आपण हा 18 दिवसाचा क्लास करतोय. याचा आपला 13वा अध्याय. आपण जे काही आता इथे शिकतो आहोत, तर याच्यामध्ये सपोज आता माझं डोकं दुखत असेल किंवा अजून कोणाचं डोकं दुखत असेल, तर
ते डोकं दुखतं आहे जोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत कळणार नाही. ते माझं मलाच समजतं आहे. किंवा अजून कोणाचं डोकं दुखत असेल, तर जोपर्यंत ती समोरची व्यक्ती आपल्याला सांगत नाही, की माझं खूप डोकं दुखतं आहे, तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आपल्याला समजतं का? कोणाच्या शरीरात काय चाललं आहे, हे आपल्याला समजतं का? भूक लागली आहे, तहान लागली आहे, हे आपल्याला समजतं का? नाही, हे ज्याचं त्यालाच समजतं. परंतु आपल्या सगळ्यांमध्ये परमात्मा स्थित आहे. आपल्या सगळ्यांमध्ये एक समानता काय आहे, की आपण आपल्यामध्ये परमात्म्याचा अंश आहे. तो एक परमात्मा सगळ्यांमध्ये स्थित आहे आणि ही एक प्रत्येकामध्ये आपल्यामध्ये समानता आहे. त्यामुळे आपल्याला आपलं डोकं दुखतंय का, आपल्याला भूक लागली आहे का, तहान लागली आहे, जे काही होत आहे, ते आपल्यामध्ये किंवा मला काय होतं आहे, यांना काय होतंय, यांना काय होतंय, हे कोणालाच समजतं आहे एका वेळी, त्या परमात्म्याला समजतं आहे. आणि जर आणि मला समजतंय म्हणजे माझ्या आत्म्याला समजतंय, पण माझ्या आत्म्याला फक्त माझंच समजतं आहे. तू समोरच्याचं कोणाचं समजतं आहे का? नाही. परमात्म्याला सगळ्यांचं समजतं आहे. म्हणजे आपलं शरीर जे आहे, हे क्षेत्र आहे आणि आपला आत्मा आणि त्याच्यामध्ये स्थित असलेला परमात्मा याला क्षेत्रज्ञ असं म्हटलेलं आहे. आणि हे जे जाणतो, की क्षेत्र म्हणजे शरीर आणि आत्मा, परमात्मा ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत आणि हे जे जाणतो, की ही ज्याला ओळख झालेली आहे, हे ज्याला माहिती आहे, पक्क माहिती आहे आणि त्याला ज्ञान असं म्हणतात. असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आता ह्या शेजारच्या चित्रामध्ये तुम्हाला एक विविध तुम्हाला अ, आपल्याच अवस्था आहेत. तर पहिली जी अवस्था आहे ही जागृत अवस्था आहे. म्हणजे बघा त्या पहिल्या चित्रात तुम्हाला वरच्या दिसतं आहे, की तो माणूस जो आहे, तो ऑफिसमध्ये बसलेला आहे, काम करतो आहे, हात एकीकडे फोनवर बोलतोय, एकीकडे हातामध्ये सिगारेट आहे, सगळं आहे. पण त्याच्यामध्ये त्याचं शरीर, त्याच्या शरीरामध्ये म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर दोन्ही जागृत आहेत आणि त्यातमध्ये स्थित असलेला आत्मा परमात्मा तर तो सुद्धा जागृत आहे. ही झाली जागृत अवस्था. पुढचं जे मधलं जे चित्र आहे, त्याच्यामध्ये असं आहे, की त्याचं स्थूल शरीर झोपलेलं आहे, पण त्याचं सूक्ष्म शरीर जागं आहे. त्याचं सूक्ष्म शरीर जे काही विचार करतो आहे, ते त्याला दिसतं आहे, ज्याला आपण स्वप्न म्हणतो. ही आहे स्वप्नावस्था. पर परमात्मा आणि आत्मा तर जागृत आहेच आहेत. आणि तिसरं जे आहे, ज्याच्यामध्ये स्थूल शरीरही झोपलेलं आहे, सूक्ष्म शरीरही झोपलेलं आहे, ज्याला आपण गाढ निद्रा असं म्हणतो आणि आत्मा परमात्मा स्थित आहेत, सचेत अवस्थेत आहे. आणि मग चौथी जी अवस्था असते त्याला तुर्य. चौथं म्हणजे तुर्य. तुर्यावस्था, चतुर्थ अवस्था. ती आपल्यासाठी नसते, तर ती अवस्था साधू लोकांसाठी, की जेव्हा ते योगी आहेत, आहेत, तर त्यांच्यासाठी ती अवस्था असते. जे अष्टांग योगातले ज्याने परिपूर्ण सगळे नियम पाळून हळू जो पुढच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे, समाधी अवस्थेपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांच्यासाठी ती तुरीय अवस्था असते. ती आपल्यासाठी नसते. आणि मग पुढे म्हणत आहे, क्षेत्राचं आणि क्षेत्रज्ञाचं हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केलं आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आलेलं आहे. मग हे आणखीन आपल्याला भगवद्गीतेतच मिळतंय का? तर नाही. अजून वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये पुन्हा तेच डॉक्युमेंटरी एव्हिडन्स इथे पुन्हा भगवंत सांगताहेत, की इथेच मी सांगतोय असं नाही बरं. ह्या शास्त्रांमध्ये आहे, उपनिषदांमध्ये आहे, सर्वत्र आहे. तू फक्त बघ म्हणजे तुला हे ज्ञान अजून वेगवेगळ्या उदाहरणांसकट तिथे तुला मिळेल असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आता पुढे सांगताना आता आपण शरीर क्षेत्रज्ञ आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. मग आता आपल्या शरीराभोवती कोश आहेत. मग त्यात आपल्या शरीराभोवती 5 कोश आहेत. आणि मग ते 5 कोशांमधला पहिला कोश आहे अन्नमय कोश. तर आता अन्नमय कोश याच्यामध्ये काय असतं, की आपली म्हणजे आपल्याला फक्त इंद्रिय आहेत किंवा आपण फक्त इंद्रियांच्याच इच्छेसाठी जगत असतो. जिथे भगवंतांचं, परमात्म्याचं रिअलायझेशन, की भगवंत कोणीतरी आहेत, ती त्यांच्यावरची श्रद्धा, त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्याबद्दलचं असलेलं रिअलायझेशन हे फार कमी आहे. ते
असे जे असतात, मग प्राणी असतील, झाडं असतील, मनुष्य प्राणी सुद्धा असतील, मनुष्य सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, की जे फक्त इंद्रिय भोगांसाठीच जगत असतात. त्यांचं आयुष्य फक्त इंद्रिय उपभोग घेणे हेच असतं. त्याच्या पलीकडे काही आहे हे त्यांना माहीतही नाही किंवा ते जाणून घेण्याची इच्छाही नाही आहे. तर असे सगळे जे आहेत हे अन्नमय कोशामध्ये आहेत किंवा त्यांचा फक्त अन्नमय कोश हा एवढाच अचेत आहे सचेत आहे किंवा तेवढाच तो जागृत आहे. पुढचा आहे प्राणमय कोश. मग याचा थोडस वरचा टप्पा आपण म्हणू शकतो की प्राणमय कोशामध्ये तुम्हाला जाणीव आहे, थोडीशी भगवंताबद्दलचा विश्वास आहे. म्हणजे शरीर आपण आणि भगवंत कोणीतरी आहेत आणि आपण आणि म्हणजे तिथे आपण एक जीव आहोत, भगवंत कोणीतरी आहे आणि मग काही पण करताना बाबा नाही बाबा आपल्याला शेवटी कोण तोंड द्यायचंय किंवा आपल्याला एवढं तर आपल्याला माहिती असतं की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे किंवा हे पाप आहे, हे पुण्य आहे. हे थोडंफार रिअलायझेशन किंवा आपण स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे आणि आपण आपल्यामध्ये परमात्म्याचा अंश म्हणजे हे असं छोटंसं काहीतरी भगवंताबद्दल विश्वास किंवा भगवंत आहेत आणि आपलं चुकलं तर आपल्याला पाप लागेल, बरोबर आलं तर पुण्य लागेल वगैरे असं काहीतरी असं एवढंच काहीतरी ते आवाज रिअलायझेशन. गेला मॅडम आपला. हरे कृष्ण. आवाज नाही येते का? सगळ्यांनाच नाही येते? हरे कृष्ण. बाकीच्यांनी पण मला सांगा. मला मला येतोय आवाज. हा माताजी जरा तुमचं नेट चेक करा मग, कारण की मला इथं नेट फुल दिसत आहे. हरे कृष्ण. हा तर आपण प्राणमय कोशामध्ये की ज्यांना फक्त ह्या थोडस रिअलायझेशन आहे किंवा थोडीशी जाणीव आहे, त्याच्या पुढचं आहे की इथे थोडीशी मन कार्यरत असतं. जसं एक शारीरिक स्तरावर आहे, एक थोडस मन कार्यरत आहे. तिसरं जे आहे ज्ञानमय कोश, मनोमय कोश, इथे मनही कार्यरत आहे आणि मनासोबत बुद्धीही कार्यरत आहे. त्यामुळे इथे ज्ञान काय आहे किंवा वेगवेगळे आपण वाचन करू शकतो, चांगल्या गोष्टी ऐकू शकतो, आपण एखादी कला जोपासू शकतो. तर हे सगळं जे आहे मनोमय कोश किंवा ज्ञानमय कोश, की आपल्याला जाणीवा आहेत आणि त्याच्या काहीतरी आवडी-निवडी आहेत, काहीतरी आपण वाचतो आहोत, काहीतरी वाचन केलं पाहिजे, काहीतरी ग्रहण केलं पाहिजे. तर ही जी आकलन शक्ती जी आहे किंवा हे हे जे आहे हे ज्ञानमय कोश. इथे बुद्धी आणि मन हे दोन्ही कार्यरत आहेत. चौथं आहे की विज्ञानमय कोश. मग आता आपण जे काही वाचतो आहोत किंवा जे काही आपण ग्रहण करतो आहोत किंवा बघतो आहोत आजूबाजूला, मग इथे मन, बुद्धी आणि सोबत आपला आत्मा, तर याची सुद्धा जाणीव आहे आणि ह्या सगळ्यां मिळून आपण जे काही अध्यात्म काय आहे, भगवंत कोण आहेत, त्या जसं आपला हळूहळू भगवंतावरचा विश्वास जो आहे, एक एक कोश आपले उलगडत गेले की विश्वास वाढत जातो, सेवा करायला लागतो, आपण नामजप करायला लागतो. तर ते आहे विज्ञानमय कोश आणि मग सगळ्यात शेवटी आहे आनंदमय कोश. मग आपल्याला भगवंत कोण आहेत ही इथं ज्याची जाणीव आहे, आपण कोण आहोत ही जाणीव आहे आणि त्या भगवंतासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही नामजप करा, तुम्ही सेवा करा. हॅलो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा तर ही जी आपली याच्यामध्ये की सच्चित आनंद आपल्याला जो भगवान म्हणजे तो काय आहे आणि आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो किंवा तो त्याची अनुभूती आणि मग आपण ती जी येते तो जो आहे हा आनंदमय कोश. मग इथे आपण मन, बुद्धी, शरीर, इंद्रिय इच्छा याच्यावर आपण नियंत्रण मिळवून आपण तो आनंद उपभोगू शकतो. तर हे जे सगळं आहे हा आनंदमय कोश आहे. म्हणजे ज्यांची आध्यात्मिक प्रगल्भता वाढलेली आहे, ज्यांचा आध्यात्मिक प्रवास सुरळीत झालेला आहे, टप्प्या हळूहळू एक एक पायऱ्या पुढे पुढे गेलेल्या आहेत, त्यांच्या आनंदमय कोशामध्ये ते असतात. म्हणजे आपले हे जे शरीराभोवती असलेले एक एक कोश जे आहेत, तर जसं जसं आपली एक एक टप्पा पुढे होत जातो तसे तसे ते कोश उलगडत जातात. आणि मग आता आपण लगेच पुढे जाऊया
मग आता हे शरीर कशाचं बनलेलं आहे? शरीर शरीर म्हणतो, मग शरीर कशाचं बनलेलं आहे? पंचमहाभूत, मिथ्य अहंकार, बुद्धी, अव्यक्त. अव्यक्त म्हणजे 3 गुण जे आपण उद्याच्या अध्यायात शिकणार आहोत. रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. ह्या 3 गुणांना अव्यक्त असं म्हटलेलं आहे. 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय म्हणजे इंद्रिय आणि इंद्रियांचे विषय, 5 इंद्रिय विषय आणि हे सगळं मिळून असे हे 24 घटक आहेत. म्हणजे बघा पंचमहाभूत ज्यामध्ये पृथ्वी, आप, जल, तेज, वायू ज्याच्यामुळे आपलं स्थूल शरीर बनलेलं आहे. आणि मग आहेत मग आपली 5 कर्मेंद्रिय. बरोबर? ही झाली. त्याच्यानंतर 5 ज्ञानेंद्रिये म्हणजे 10 इंद्रिय झाले. हे झाले 15. त्याच्यानंतर मिथ्य अहंकार, बुद्धी आणि मन जे आपलं सूक्ष्म शरीर आहे. हे झालं आपले किती 15 आणि 3 18. बरोबर? आणि 5 इंद्रिय विषय आणि आणि 24 आहे हे 18 आणि 5 23 आणि 24वा अव्यक्त म्हणजे आपलं 3 गुण. अव्यक्त म्हणजे त्रिगुण. तर हे जे आहेत ह्या 24 घटकांपासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि ह्या 24 घटकांच्या संयोगाने आपल्यामध्ये इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना, धैर्य ह्या अशा वेगवेगळ्या विकार उत्पत्ती होते. ह्या गोष्टी तयार होतात आणि त्याला क्षेत्र असं म्हटलेलं आहे. मग क्षेत्र म्हणजे आपलं हे शरीर जे आहे ते स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर आणि आपला बद्ध आत्मा म्हणजे त्या 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत. त्यामुळे ह्या गोष्टींपासून बनलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्या शरीरामध्ये म्हणजे ह्या ज्या आपल्या इच्छा आहेत, ह्या भावना आहेत, ही सुख-दुःख जे आहेत, आपल्याला खूप आनंद होतो, खूप दुःख होतं, ईर्ष्या येते, मत्सर आहे, सगळं आहे, राग आहे, लोभ आहे, हे सगळं जे आहे, हे काय आहे? ह्या शरीराचं आहे, आत्म्याचं नाही. याच्यामुळे याला क्षेत्र असं म्हटलेलं आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया, की ज्ञान काय आहे? तर ज्ञानाची व्याख्या जणू इथे आपल्याला दिलेली आहे. तर पुढच्या 4 श्लोकांमध्ये ती आपल्याला व्याख्या दिलेली आहे. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्य अहंकारारहित, त्याच्यानंतर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमधील दुःखदोष जाणणे. म्हणजे आपण या जन्म मृत्यूच्या विळख्यात आपण अडकलेलो आहोत की नाही? मग आपला जन्म झाल्यावर काय होतं? जन्माला येतो. मग हळू-हळू आपण वृद्ध होत जातो. म्हणजे आपली आपली अवस्था जी आहे आणि मग त्याला वेगवेगळ्या जसं-जसं शरीर वाढतं आहे, वय वाढतं आहे, तसे-तसे एक-एक व्याधी जळत जातात. आणि मग त्या व्याधी जडल्या की आपण हळू अजून शरीर जे आहे ते जीर्ण होत जातं. म्हणजे जरा अवस्था येते, वार्धक्य अवस्था येते आणि मग शेवटी ते शरीर जीर्ण झालं की तो आत्मा जो आहे त्या शरीराचा त्याग करतो, ज्याला आपण मृत्यू म्हणतो. म्हणजे ह्या 4 अवस्था ज्या आहेत त्यामधनं आपण सतत जात असतो. तर ही जी 4 दुःख आहेत आपली, की त्याच्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, तर हे जाणणं, त्याच्यानंतर अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले-बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्त्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञान आहे. मग आता भगवंतांनी ज्ञानाची व्याख्या जणू 13व्या अध्यायात सांगितलेली आहे आणि याच्या पलीकडचं काही असेल तर ते सगळं अज्ञान आहे असं सुद्धा स्पष्ट भगवंतांनी इथे केलेलं आहे. मग आता आपण एक-एक गोष्टी बघूया. नम्रता. मग बघा जो जो ज्ञानी आहे ना, तो नम्र असतो. आता मग ज्ञान ज्याला खरंच ज्ञानाचं अनुशीलन झालेलं आहे, तो खरंच नम्र असतो. कारण की त्याला माहिती आहे आपण एका कृष्णाचे सेवक आहोत. आपण कनिष्ठ आहोत, आपण दुय्यम दर्जाचे आहोत. नाहीतर बघा हल्ली ज्ञानी लोकांना अहंकार भारी असतो. मी, माझं, पाहिलं का माझं कसं आहे? मग मी कोणीतरी आहे. हा अहंकार ज्याचा बळावतो तो ज्ञानी निश्चित नाही आहे. आणखी ज्ञानाने अहंकार कधीच वाढत नाही. तर
जो ज्ञानी असतो तो नम्र असतो. ही पहिली पायरी आहे. हा पहिला गुण आहे. अभिमान. मग मी शरीर नाही आहे, त्यामुळे हा मान-सन्मान हा या शरीराचा आहे. हां, आदर, अनादर हा या शरीराचा आहे. आत्म्याला या सगळ्या गोष्टींची काही घेणं-देणं नाही. त्यामुळे मग अभिमान कसला? कसला अहंकार करायचा? कसला अभिमान करायचा? कसला प्राउड फील करायचा? जे आपलं नाहीच आहे, जे नाशवंत आहे. त्याच्यानंतर अहिंसा. मग जोपर्यंत आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये आपण जे ज्ञान ग्रहण करतो आहोत आणि आपण ते कुणाला सांगत नाही आहोत किंवा आपण त्या कोणाला उन्नत करत नाही आहोत, शेअर करत नाही आहोत, तो एक सुद्धा एक प्रकारचा हिंसाचार आहे, असं प्रभुपाद म्हणतात. त्याच्यानंतर सहिष्णुता. अपमान सहन करण्याचा सराव करा. म्हणजे सहिष्णुता म्हणजे काय, की आपल्यामध्ये सहनशीलता तयार होते. सहनशील भावना आपल्यामध्ये तयार होते. मग त्यात असं असतं, की आपण ह्या 24 घटकांमध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे कोणी आरे म्हटले, की आपण लगेच कारे काढतो. गरज नसते प्रत्येक वेळी काढायची आणि मग आपल्यामध्ये एक ती सहिष्णुता किंवा संयम आपल्यामध्ये तो वाढीस लागतो. त्याच्यानंतर साधेपणा. मग आपण इतकं साधं असलं पाहिजे, की आपण ट्रान्सपरन्सी असली पाहिजे किंवा ट्रान्सपरंट असलं पाहिजे, की मग समोर शत्रू जरी आला, तरी त्याच्यातला आपल्यातला साधेपणा त्याला तो उमजला पाहिजे, तो समजला पाहिजे. आध्यात्मिक गुरु स्वीकारणं हे आवश्यक याच्यासाठी आहे, कारण की काय योग्य, काय अयोग्य याची जाणीव त्याशिवाय आपल्याला होत नाही किंवा नेमकं समजत नाही. कारण की हे इतकं गुंतागुंतीचं कर्म हे इतकं गुंतागुंतीचं आहे, की आपल्याला कशाचा दोष लागेल आणि कशाचा नाही आणि मग म्हणून आपल्याला आध्यात्मिक गुरूंची गरज आहे. मग स्वच्छता. मग स्वच्छता म्हणजे फक्त बाह्य स्वच्छता का नाही, अंतर्बाह्य स्वच्छता. जसं आपण रोज सकाळी अंघोळ करतो आणि म्हणजे स्नानादी कर्म आहे, तसंच आपल्याला अंतर्गत स्वच्छतेसाठी आपल्याला नामजप आहे. मग आपल्याला आपल्यातला जो रजोगुण आणि तमोगुण असा ठासून जो भरलेला आहे, तर त्याला जर बाजूला काढायचा असेल, तो स्वच्छ करायचा असेल, तर शुद्ध सात्विक भाव जो आहे, शुद्ध सात्विक गुण जो आहे, तो वाढीस लागला पाहिजे. तो कशाने होणार आहे? तो नामजपाने होणार आहे. त्यामुळे अंतर्गत स्वच्छता सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. स्थिरता आणि मग हे जेव्हा आपली स्वच्छता झाली, की आपल्याला स्थैर्य येतं. नाहीतर आपण नुसतंच धावतो आहोत. नुसतं आपलं 24/7 आपण फक्त त्या प्रॉपर्टी आणि इस्टेट आणि याच्या मागे आपण पैशामागे धावतो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुखाच्या मागे धावतो आहे, आनंदाच्या मागे धावतो आहे. पण सुख काय आहे? आनंद काय आहे? आपली फक्त त्याची संकल्पना जी इतकी संकुचित आहे. एखादं हे भौतिक सुख, भौतिक आनंद, कुठेतरी फिरायला जाणं, वीकेंडला कुठे काहीतरी प्लॅन करणं, पार्टी करणं आणि भरपूर प्रॉपर्टी, भरपूर पैसा, भरपूर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काहीतरी सुख. हे अशा भरपूर दागिने, उंची वस्त्र हे सगळं जे ह्या सुखाच्या ज्या आपल्या संकल्पना आहेत आणि ते गोळा करण्यासाठी आपण नुसतं धावतो आहोत, नुसतं धावतो आहोत. स्थैर्यताच नाही आहे, की आपण असं म्हणतच नाही. वय वर्ष 80 जरी आलं तरी आपण म्हणत नाही, की बस. आपण धावतोच आहोत, अजून आपल्याला पाहिजेच असतं. पण जेव्हा माणसामध्ये आध्यात्मिक उन्नती येते, तेव्हा आपल्याला समजतं, की कुठे थांबलं पाहिजे. आपल्याला नेमकं हवं काय आहे? आपल्याला कुठे जायचं आहे? आपलं गंतव्यस्थान काय आहे? तर हे जेव्हा येतं, तेव्हा आपल्याला स्थैर्य येतं आणि आपल्याला समजतं, की आपल्याला काय करायचं आहे आणि तशा पद्धतीने आपली वाटचाल असते. ते आहे स्थिरता. आत्मनियंत्रण. मग आध्यात्मिक प्रगतीसाठी हे खूप आपल्याला गरजेचं आहे. तर स्वतःवर नियंत्रण ठेवलं नाही, मनावर नाही, शरीरावर नाही, इंद्रियांच्यावर नाही, तर मग काय मजा ना? कशी आपली प्रगती होणार? त्यामुळे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याशिवाय आध्यात्मिक प्रगती नाही. इंद्रिय वस्तूंचा त्याग. मग आपल्याला ज्या अनावश्यक मागण्या पूर्ण करणं म्हणजे आपण गेलो मॉलमध्ये की भरपूर खरेदी करून येतो. काही गरज नसताना आपण एवढी ट्रॉलीभर सामान भरून घेऊन येतो. कुठे गेलो ऑनलाईन शॉपिंगला बसले की भरपूर कपडे खरेदी करू म्हणजे गरजेचं नाही आहे. इंद्रिय वस्तू आपण इंद्रिय इच्छांवर एवढं अगदी आपण त्या पूर्ण करण्यासाठी बाहेर पडलो, की इथे पाणीपुरी मिळाली, इथे वडापाव, इथे म्हणजे फास्ट फूड खा, हे खा, ते खा. इतक्या आपल्या इंद्रिय इच्छांवर आपण जराही नियंत्रण नाही आहे. तर ते नियंत्रण करणं शिकलं पाहिजे. ज्या आपल्या अनावश्यक गरजा आहेत,
त्या थांबवल्या पाहिजे. तिथे आपण नियंत्रण आणलं पाहिजे. मग हळू तो पहिला टप्पा आहे, ती पहिली पायरी आहे. खोट्या अहंकाराची अनुपस्थिती. मग पुन्हा जसं वर सांगितलं, आता मी शरीर नाही, मी आत्मनही नाही, मी एक आत्मा आहे आणि माझा आत्मा हा कृष्णाचा सेवक आहे. हे जेव्हा आपण मान्य करतो, तेव्हा जे नाशवंत शरीर आहे, तर त्याचा अहंकार सुद्धा त्यालाच जडलेला आहे ना, तो त्या शरीराचाच एक भाग आहे. तोही नाशवंत आहे. मग हे ज्याला जाणवतो, मग त्याच्यामध्ये अहंकार उरत नाही, अभिमान उरत नाही. वाईटाची धारणा. मग तेच की त्याच्यामध्ये आपण जेव्हा भगवंतांबद्दल जेव्हा आध्यात्मिक गुरूंकडनं आपण जाणतो, तेव्हा हे जे भौतिक जीवनामध्ये आपण आहोत, भौतिक प्रपंच आहे, सगळं आहे, भौतिक नाती आहेत, भौतिक संसार आहे, तर याचा आपण त्याच्यापासून थोडंसं अनासक्त व्हायला लागतो किंवा त्याच्यापासून आपण थोडं दूर हो जायला लागतो. अलिप्तता, कृष्णासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास तयार. मग अलिप्तता, मग या भौतिक संसारामध्ये म्हणजे प्रपंच करावा नेटका, म्हणजे परपंच करा, पण त्याच्यामध्ये गुंतू नका. तेवढाच त्रयस्थपणे करा, ते आहे अलिप्तता. मग पुन्हा भगवंतांनी पुढे सांगितलेलं आहे, पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींशी बंधन करू नये. मग पुन्हा तेच कृष्ण भावनाभावी जीवन जगता आलं पाहिजे. म्हणजे हा प्रपंच जो दिलेला आहे, हा कृष्णाने मला हा प्रपंच दिला आहे आणि त्याच्या आनंदासाठी करायचा आहे. आणि मग त्यांची जी जबाबदारी आहे, जी प्रापंचिक जबाबदारी आहे, ती ही कृष्णाने सोपवलेली आहे आणि तशा पद्धतीने ती पार पाडायची आहे. तर हे इतकं जर क्रिस्टल क्लिअर असेल, तर आपण त्या भौतिक बंधनामध्ये अडकत नाही, त्या भौतिक प्रपंचामध्ये अडकत नाही आणि आपण आपली आध्यात्मिक प्रगती साधू शकतो. मग चित्त निवृत्ती किंवा भगवंताचं नित्य स्मरण. मग जसं वरप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्याला जर इतक्या सगळ्या गोष्टी माहिती असतील, तर आपण भक्ती सेवेमध्ये स्वतःला गुंतवू शकतो. भगवंताच्या भक्तीमध्ये, सेवेमध्ये आपण स्वतःला रुजू करू शकतो. मग अखंड भक्ती सेवा म्हणजे अनन्य भक्ती, ही आपल्याला ज्या भक्तीचे आपण प्रकार शिकलेले आहोत, नवविध भक्ती, तर त्याच्यापैकी कुठल्याही भक्ती प्रकाराने आपण भगवंताशी गुंतवू शकतो. निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा. मग आता निर्जन ठिकाणी तर आपण राहू शकत नाही प्रॅक्टिकली, पण आपण जे जे नास्तिक आहेत, जे असे आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतील, घरात असतील, बाजूला शेजारी-पाजारी असतील, ऑफिसचे कलीग्स असतील, मित्र-मैत्रिणी असतील, की ज्यांचा देवावर विश्वास नाही आहे, जे नास्तिक आहेत, तर त्यांच्याशी तेवढ्यापुरताच संबंध ठेवायचा आणि त्यांच्यापासून आपण जास्त त्यांच्यामध्ये न मिसळता जर कुठे भक्तांचा सहवास जर लाभत असेल, तर तो शोधायचा आणि तो शोधण्याचा प्रयत्न करून त्यांच्यासोबत राहायचा, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये वाढ होईल, आपली आध्यात्मिक उन्नती वाढेल. तर हे आपण थोडंसं बघितलं पाहिजे. सामान्य लोकांपासून अलिप्तता, जसं आता आपण सांगितलं, बोललो तसं. आणि आत्मसाक्षात्काराचे महत्त्व स्वीकारणे, आध्यात्मिक ज्ञान म्हणजे अनावश्यक खेळ, सिनेमा किंवा भक्ती नसलेले सामाजिक उपक्रम सोडून आपण त्या वेळेचा अपव्यय टाळा. मग आता आपण बघा, आता मी रोज तुम्हाला सांगते, की रोजचं माझ्या बोलण्यामध्ये असतं. प्रभुपाद यांनी आपल्याला 16 माळा जप करायला सांगितलं आहे. कोणीतरी मला विचारलं पण होतं, की 16 माळा करायला लागतो किती वेळ? तर मला सांगा, मी सांगितलं 2-2.5 तास लागते. जर सांगितलं 2-2.5 तास जर तुम्हाला नामजपासाठी द्यायचे आहेत, तर आपली पहिली स्पॉन्टेनियसली प्रतिक्रिया काय असेल? बापरे! 2 तास, कोणाकडे एवढा वेळ आहे? हो की नाही? अगदी साहजिक, सहज ही प्रतिक्रिया असेल. पण तेच आपण कुठल्यातरी आपण बाहेर शॉपिंगला गेलो, सिनेमा बघायला गेलो, घरामध्ये डेली सोप आपण बघत असू, मोबाईलवर आपण चॅटिंग करतो आहोत, सोशल मीडियावर बसलेलो आहोत, फोटो काढतोय, पोस्ट करतोय, ह्याच्यामध्ये कुठे तास, दीड तास, 2 तास, 3 तास निघून जातात, आपल्याला कळत नाही. मग हा जो वेळ जो आहे, जो आपण व्यर्थ वाया घालतो आहोत, तो आपण सत्कारणी लावू शकतो आणि जो आपल्याला असं वाटतं, की बापरे! 2-2.5 तास, तर तो 2-2.5 तास आपल्याला सहज मिळतील आणि ह्या आपण वेळेचा सदुपयोग करू शकतो. असं आपल्याला हे जे सगळं आहे, हे ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त सगळं अज्ञान आहे.
पुढे जाऊया लगेच. नेय. नेय म्हणजे काय आणि याचं मी तुला आता वर्णन करून सांगतो. जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकरणाच्या पलीकडे आहे. मग आता नेय काय आहे हे भगवंत वर्णन करत आहेत. जे भौतिक जगाच्या आणि कार्यकरणाच्या पलीकडे आहेत. सत्य काय आहे त्याचं वर्णन आता इथे भगवंत करत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहे, सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभूतैव निर्गुणं गुणभोक्तृच. मग परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तर सर्व जीवांचं पालन करता असला तरी तो अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर तो सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. आता आपण अचिंत्य भेदाभेद तत्व हे शिकलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की भगवंत पासून हे ब्रह्मांड तयार झालेलं आहे, ही सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे. तरी सुद्धा भगवंत एका त्रयस्थाप्रमाणे अनासक्त आहे. ह्या याच्यामध्ये गुंतलेला नाही आहे. म्हणजे आपण ते दूध, दही, तूप हे उदाहरण पाहिलेलं आहे, अचिंत्य भेदाभेद तत्व. त्यामुळे आता ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. इंद्रिय ही आपल्यासाठी आहे, भौतिक शरीर हे आपल्यासाठी आहे, भगवंतांचं हे दिव्य शरीर आहे. त्यामुळे भगवंत हे इंद्रिय रहित आहेत किंवा इंद्रिय इच्छान रहित आहेत भगवंतांचं शरीर. आणि ह्या 3 गुणांच्या पलीकडे आहेत. 3 गुणांचे स्वामी ते आहेत. आणि मग पुढे बघूया, बहिरंतश्च भूतानाम चरम चरम एवच सूक्ष्मत्वाद विज्ञेयम दुरस्थम चांतिके च तत्. मग परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडे आहे आणि ते अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. मग असं आता आपण परमात्म्याबद्दल आपण ते बघितलं की ते सगळ्यांचं मूळ उगम स्थान आहे. मग हे मूळ उगम स्थान जे आहे ते आपल्या आतही आहे, आपल्या बाहेरही आहे. ते आपल्या आत आहे, पण ते इतकं सूक्ष्म आहे की ते आपल्याला दिसतच नाही. आपल्या सामान्य डोळ्यांना, सामान्य इंद्रियांच्या आपली इंद्रिय सदोष आहेत. ऐकणं, बोलणं, सगळं आपलं पाहणं हे सगळं सदोष आहे. आपण 360 अँगलने काहीच बघत नाही. त्यामुळे जे दिसतं आहे तेच त्यामुळे आपल्याला त्या भगवंताची आपल्याला दिसत नाही. तो इतका सूक्ष्मातिसूक्ष्म आपल्याच हृदयामध्ये स्थित आहे, पण तो आपल्याला त्याची जाणीव नाही. तो आपल्या बाहेरही आहे, पण तो इतका दूर आहे की तरीही आपल्याला दिसत नाही. कारण की एका ठराविक अंतराच्या पलीकडे आपण पाहू शकत नाही. त्यामुळे तो आपल्या अत्यंत जवळ आहे, तरी त्याची जाणीव नाही. तो बाहेर आहे, पण तो इतका दूर आहे, त्यामुळे त्याची जाणीव नाही. असा हा परमसत्य किंवा परमतत्व भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणत आहेत. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे, तो अव्यक्त आहे, तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे. ज्ञानाचं ध्येय ही तेच आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. रोज आपण प्रार्थना म्हणतो, ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया. अज्ञानरूपी अंधारातून बाजूला सार आणि ज्ञानरूपी प्रकाश जो आहे तो माझ्यामध्ये स्थिराव, माझ्यामध्ये स्थित कर. मग सगळ्यांमध्ये आपल्या ह्या ब्रह्मांडामध्ये जो प्रकाश जो आहे, ब्रह्मांड हे अंधकाराने भरलेलं आहे. हे भौतिक ब्रह्मांड, हे भौतिक सृष्टी जी आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त अंधार आहे. पण प्रकाश देण्याचं काम कोण करत आहे? तर चंद्र सूर्य. मग हे चंद्र सूर्य कोण आहेत? तर भगवंतांनीच त्यांच्यामध्ये तो प्रकाश दिलेला आहे आणि तो उत्सर्जित कोणामुळे करत आहेत? तर भगवंतांनीच दिलेल्या शक्तीमुळे करत आहेत. आणि म्हणून आजूबाजूला आपल्याला प्रकाश दिसतो आहे, हो की नाही? त्यामुळे आपल्यासाठी प्रकाशाचा उगम कोण आहे? तर भगवंत आहेत. आणि ते अव्यक्त आहेत. पुन्हा ते आपल्याला दिसत नाही आहे, त्याची जाणीव नाही आहे. आणि तेच ज्ञान आहे की त्यांना जाणणं किंवा ते आपल्या शरीरामध्ये आहे हे जाणणं हेच ज्ञान आहे. आपण आत्ताच पाहिलं. त्याच्यानंतर मग नेय काय? आता आपण नेय पण पाहिलं की जो परमात्मा आहे, जो आतमध्ये पण आहे, जो बाहेर पण आहे, तो हृदयामध्ये स्थित आहे. आणि ज्ञानाचं ध्येय काय? मग ज्ञान घेतलं आपण, शरीर नाही, आपण आपल्या शरीर आणि क्षेत्रज्ञ याचं ज्ञान घेतलं, हे जाणलं, मग म्हणजे आपल्याला
त्या भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे. ते क्षेत्र सोडून त्या परमात्म्यामध्ये मिसळायचं आहे. त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. वैकुंठ धामामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन स्थिर व्हायचं आहे. तर हे सगळं जे आहे हे ज्ञानाचं ध्येय. आणि मग असा जो कोणी आहे, असा परमात्मा तो कुठे आहे परत? सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. त्यामुळे ज्ञेय काय आहे किंवा भगवंत कोण आहेत, हे आता आपण परमात्मा काय आहे, हे आता आपण ते सांगत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहे, की अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र म्हणजे आपलं हे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात आता तुला त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे परमात्मा कोण आहे, क्षेत्र काय आहे, ज्ञान काय आहे, हेही वर्णन केलेलं आहे. केवळ जे माझे भक्तच हे पूर्णपणे समजू शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. मग याचा जो आस्तिक आहे, जो भक्त आहे, त्याची श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्याला हे समजतं आणि तो अशा पद्धतीने वाटचाल करायला सुरुवात करतो. जो नास्तिक आहे, जो मूढात्मा, संशयात्मा, दुरात्मा, भगवंतांनी एवढी विशेषणं दिलेली आहेत, त्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास नाही. मग पुढे भगवंत म्हणत आहेत, भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण आणि त्याचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासूनच उत्पन्न होतात. मग जीव आणि प्रकृती हे जे आहेत यापासून जे विकार उत्पन्न होतात किंवा जे त्रिगुण जे आहेत, तर ते ह्या भौतिक प्रकृतीपासून, ह्या ब्रह्मांडापासूनच उत्पन्न होतात, असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. कारण की ही प्रकृती म्हणजे गुणधर्म किंवा काय आहे, तर हे 3 गुण आहेत त्यांचे. आणि मग त्या 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत आणि म्हणून सत्व, रज, तम गुणांमध्ये आपल्यामध्ये आहेत किंवा त्या जीवामध्ये आहेत, त्या आत्म्याला आहेत. नाहीतर आत्म्याचा मूळ, आत्मा शुद्ध स्वच्छ आहे. त्याचा मूळ गुणधर्म काय आहे? अध्यात्म, कृष्णाचा सेवक. त्याच्यामध्ये कुठलाही आपण म्हणू शकतो की किंच परंतु नाही आणि तो भगवंताची सेवा करण्यामध्ये रुजूही असेल. पण केवळ हे शरीर धारण केल्यामुळे काय होत आहे, की तो ह्या विकारांमध्ये, ह्या 3 गुणांमध्ये अडकलेला आहे. आणि मग त्यामुळे काय होतं, कार्यकारण कर्तृत्वे हेतू प्रकृती उच्यते, पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतू उच्यते. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव हे संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. पुरुष प्रकृतीस्थो ही भुंक्ते प्रकृतीजान गुणान् कारणं गुणसंगोस्य सत्सद योनी जन्मसु. अशा पद्धतीने याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या 3 गुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते की त्याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. मग आता आपण भौतिक ह्या प्रकृतीमध्ये, ह्या भौतिक शरीरामध्ये, ह्या भौतिक क्षेत्रामध्ये आपण अडकलेलो आहोत आणि त्यामुळे आपला हा आत्मा जो आहे, आपण जे भौतिक कर्म करतो आहोत, तर त्या आपला बद्ध आत्मा आहे आणि त्यामुळे तो आपला आत्मा जो आहे तो ह्याच प्रकृतीमुळे विविध सुखभोगांच्या उपभोगासाठी कारणीभूत ठरतो. ही जी प्रकृती जी आहे ही आपल्या आत्म्याला बद्ध आत्मा करते, त्याच्यामध्ये विकार उत्पन्न करते आणि मग काय होतं की आपल्याला त्या सुख दुःख जे आहेत ते आपल्याला भोगण्यास आपल्याला भोगावे लागतात. आणि मग काय होतं की अशा पद्धतीने जेव्हा आपण वेगवेगळी कर्म करतो आणि मग त्या कर्माचा परिणाम म्हणून असा होतो की एक तर आपण कर्मबंधनात अडकतो आणि त्यामुळे पुढचा जन्म मिळतो. पुढचा जन्म कुठल्याही योनी, 84 लक्ष योनी मधल्या कुठल्याही योनीमध्ये तुम्हाला जन्म मिळू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण पुन्हा ह्या पुनरपि जन्मम पुनरपि मरणम अशा ह्या आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये आपण अडकतो आणि आपला आत्मा असे बरे वाईट परिणाम भोगत राहतो. आणि मग पुढे म्हणता आहेत, उपदेष्टा हनुमंता च भरता भोगता महेश्वर परमात्मेति अपि अयुक्तो देहे अस्मिन पुरुषा पर. तरीही या शरीरामध्ये आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता आहे, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आहे आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्व आहे, जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. मग आता आपण शरीर पाहिलं, आत्मा पाहिलं, आपल्या शरीरामध्ये एक परमात्मा पण आहे. मग तो काय करतो? परमात्मा हा जो आहे आपल्या शरीरामध्ये
तर तो आहे उपदेष्टा हनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर, जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे, सर्वोच्च मालक आहे. अर्थातच तो आपला पण स्वामी आहे, आपला पण मालक आहे. तो ऑब्झर्वर आहे, तो देखरेख करतो आहे. आता आपण आपल्या जे काही आपलं भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. भूतकाळ म्हणजे मी काल काय केलं, परवा काय केलं, मागच्या वर्षी काय केलं नाही. आपला मागचा जन्म, त्याचा मागचा जन्म, आपण किती जन्म घेऊन आज आता ह्या जन्मामध्ये आपण आलेलो आहोत. इथे भगवद्गीता आपण ऑनलाईन शिकतो आहोत. तर हे सगळं जे आहे, तर आपलं भूतकाळ, आपला आजचं वर्तमान आणि आपला परत भविष्यकाळ, की अजून पुढे किती जन्म आपण फिरणार आहोत किंवा काय आहे आपलं. तर हे सगळं प्रत्येकाचं आणि प्रत्येकाची डेटा फाईल आपण ज्याला म्हणू शकतो आपल्या सोप्या भाषेत भगवंताकडे आहे. मग तो डेटा फाईल कशी मेंटेन करतो? आपल्यामध्ये स्थित आहे ना, तर तो देखरेखीचं काम करतो, ऑब्झर्व्हरचं काम करतो आणि प्रत्येक गोष्टीचा डेटा मेंटेन करतो. याने हे केलं म्हणजे आपली कृती जरी एक असेल आणि मनात काहीतरी दुसरं सुरू असेल, तर ते सुद्धा तो मेंटेन करेल, की आपण कसं आपण म्हणजे आपण काय वागतो आहोत, की आपण वागतो एक आहोत, मनात एक आहे आणि त्यामुळे ते सुद्धा हे हे भगवंताला दिसतं आहे आणि मग तो त्या पद्धतीने आपलं सगळं रेकॉर्ड मेंटेन करतो आहे. आणि मग काय होतं रेकॉर्ड मेंटेन झाला आणि मग काय, की आपल्याला मग पुढचं उपभोगण्यासाठी आपल्याला पुन्हा जेव्हा जन्म घेतो, तेव्हा आपण ज्या काही कर्म करतो, जी काही क्रिया करतो, त्या जरी इच्छा कोणामुळे तयार होतात आता आपल्याला माहिती आहे. ह्या शरीरामुळे 24 घटकांनी बनलेलं आहे. त्यामुळे त्या 24 घटकांच्या संयोगाने इच्छा, आकांक्षा तयार होतात. त्यामुळे इच्छा असंख्य असतात. पण ती इच्छा पूर्ण करण्याची परवानगी कोण देतं? उपदेष्टा हनुमंता. परवानगी देणारा भगवान परमेश्वर आहे. परमात्मा परमेश्वर आपल्यामध्ये स्थित आहे. क्षीरोदक्षाय विष्णू या रूपामध्ये. त्यामुळे मी नेहमी हे उदाहरण देत असते. दोन्ही हात वर करते, टाळ्या वाजवते आहे, तुमच्याशी बोलते आहे. हे सगळं मला परवानगी कोण देतं आहे? माझ्यामध्ये स्थित असलेला भगवान परमात्मा परमेश्वर तो देतो आहे. माझी इच्छा झाली मी हात वर करते आणि असा सहज हात वर केला. पण जसं-जसं आपण बघा बऱ्याच जणांचं तुम्ही बघत असाल, की बऱ्याच जणांना की ते बेडरिडन असतात किंवा मध्येच त्यांना चांगलं सगळं चाललेलं असतं आणि मध्येच एखादा आजार त्यांना बळावतो, की हालचाल त्यांची बंद होते, काही करू शकत नाही. आपलं हे जे शरीर जे आहे ते आपण हात-पाय आपण हलवू शकत नाही, बघू शकत नाही, ऐकू शकत नाही. हे सगळं आपली इंद्रिय आपल्याला वाटतं याला हा आजार झाला, त्याला तो आजार झाला. नाही. त्याचं संचित संपलं, कर्माचं संचित संपलं. भगवंत म्हणतो तुला एवढीच अनुमती आहे. एवढाच तुला हात-पाय हलवायचे होते. आता तुझं कर्म संपलेलं आहे. आता झोप, एका जागेवर झोप, एका जागेवर राहा. तुला आता एवढंच तुला दिसणार होतं. आता पुढचं तुला दिसणार नाही आहे किंवा एवढंच तुला ऐकू येणार होतं. पुढचं तुला आता ऐकू येणार नाही आहे. कारण तेवढंच तुझं कर्म आहे. आपल्या छोट्या-छोट्या गोष्टींसाठी परवानगी देणारा छोटी-छोटी कुठलीही क्रिया ही पूर्ण तेव्हा होते, जेव्हा भगवंत म्हणतो, "तुला परवानगी आहे." तेव्हाच ती क्रिया पूर्ण होते. मनात इच्छा होते आपल्याला पण ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रियांपर्यंत ती इच्छा पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. पण ते कर्मेंद्रिय ती पूर्ण कशी होतीये ती इच्छा, तर जेव्हा परमात्मा परमिशन देतो आहे, तेव्हाच कर्मेंद्रिय ती इच्छा पूर्ण करू शकतात. नाहीतर ती इच्छा पूर्ण होत नाही. असा हा उपदेष्टा हनुमंत आपल्या सगळ्यांमध्ये स्थित आहे. आणि जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार यासंबंधीचे तत्व जाणतो, ज्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते, त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याला पुनर्जन्म मिळत नाही. मग जो हे जाणतो, की ही भौतिक प्रकृती आहे, जीव काय आहे, आपण कोण आहोत, आपलं हे शरीर म्हणजे एक शरीररूपी यंत्र आहे, आपला आत्मा काय आहे, तो भगवंताचा अंश आहे, हे त्रिगुण काय आहेत, त्याचे विकार काय आहेत, माझ्या मनातल्या भावना ज्या आहेत, जो मत्सर आहे, जे षड्रिपू जे आहेत, तर हे हा शरीराचा भाग आहे, ह्या आत्म्याचा नाही. हे सगळं इतकं क्रिस्टल क्लिअर जो कोणी जाणतो, तो निश्चितच मोक्षप्राप्ती कशी होते त्या पद्धतीने तो त्याची उन्नती करून घेतो, आध्यात्मिक उन्नती करतो. जशी-जशी आध्यात्मिक उन्नती होईल, जसं-जसं भगवंताबद्दल आपण जसं-जसं त्याच्या जवळ जाऊ, तसं-तसं आपला मोक्ष मार्ग मोकळा होत जातो. आणि मग पुढे भगवंत सांगताहेत,
काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. मग असे जे आहेत, की ज्यांना हे जाणलेलं आहे, मग ते ध्यानाला बसतात किंवा ध्यानाद्वारे अष्टांग योग आपण पाहिलेला आहे किंवा काही जण जे ज्ञान ग्रहण केलेलं आहे, तर त्याच्या अनुशीलनाद्वारे त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन, थेअरी तर आपल्याला माहिती आहे, प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणं ते ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे किंवा काही आपल्या कर्मफळाचाच त्याग करतात. निष्काम कर्म करत, करत भगवंतापर्यंत पोहोचतात आणि अशा लोकांना भगवंताची अनुभूती येते, आत्मसाक्षात्कार होतो. पुन्हा असे काही लोक आहेत, जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले, तरी इतरांकडून परमपुरुषाची पूजा करू लागतात. ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म-मृत्यूचा मार्गही ओलांडत नाहीत. कधी-कधी आपल्याला डायरेक्ट गुरूंकडून किंवा कोणाकडून आपल्याला समजतं. कधी-कधी आपल्याला कोणीतरी सांगतं, जसं आपल्याला आता आपण हा ऑनलाईन भगवद्गीतेचा क्लास कोणीतरी आपल्याला मेसेज फॉरवर्ड केला असेल, कुठनं तरी काहीतरी आलेलं आहे. म्हणजे आपण कुठून-कुठून पण जे आपण भगवंताबद्दल ऐकलेलं आहे आणि मग भगवंताची भक्ती करतो आहे, नामजप करतो आहे, तर अशा पद्धतीने सुद्धा आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आपण आणि जन्म-मृत्यूचा मार्ग ओलांडू शकतो. मग पुढे म्हणत आहेत, "हे भरत शर्भ चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस, ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्या केवळ संयोगापासून निर्माण झालेले आहे." मग जो एक पेशी अमिबा असेल किंवा मनुष्य प्राणी असेल किंवा अजून कोणी असेल, जो पण हे सगळे जे आहेत, हे हा शरीर आहे, हा चल अचल म्हणजे अगदी झाडं, झुडपं, नद्या-नाले हे सगळं जे आहे, हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्या केवळ आणि केवळ संयोगापासून निर्माण झालेलं आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि पुढे म्हणत आहेत, "समं सर्वेषु भूतेषु तिष्ठतं परमेश्वरं, विनश्यस्त्व विनश्यन्त य पश्यति स पश्यति." मग जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो, तो नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही आणि तो यथार्थ रूपाने पाहतो. मग ज्याला पुन्हा तेच, की ज्याला माहिती आहे, की आपल्यामध्ये स्थित परमात्मा आहे, आपल्यामध्ये स्थित आत्मा आहे आणि जो ह्या सगळ्याच आपल्यामध्येच नाही तर तो बाकीच्या लोकांमध्ये किंवा इतर सुद्धा आजूबाजूला बघतो आहे. म्हणजे प्रत्येकाच्या शरीरामध्ये, देहामध्ये आत्मा आणि परमात्मा स्थित आहे. आपल्यामधला तर आत्मसाक्षात्कार झालेलाच आहे. पण आपल्या आजूबाजूच्या मध्ये प्रत्येकामध्ये जो बघतो आहे, की इथे आत्मा पण आहे आणि परमात्मा पण आहे. परमात्मा स्थित आहे, ज्याला आपण ब्रह्मस्तर म्हणतो किंवा अशी ज्यांच्यामध्ये येते, तो सगळं यथार्थ रूपाने पाहतो आहे, की तिथे निश्चितच त्यांची आध्यात्मिक उन्नती झालेली आहे आणि ते भगवंतापर्यंत पोहोचू शकतात, असं इथे भगवंत म्हणत आहे. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने पाहतो, उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही आणि त्याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. असा कोणी मनुष्य जो प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे आणि हे त्या पद्धतीने बघतो आहे, मग त्याला माहिती आहे, की आपण हे मग आपल्या आजूबाजूला मनुष्य प्राणी आहे का कुत्रा, मांजर, हिंसक प्राणी आहे किंवा झाड आहे, नदी आहे, डोंगर आहे. आपल्या प्रत्येकामध्ये याच्यामध्ये प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे. हे जो जाणतो, हे जो पाहतो, मग त्याच्यासाठी हे सगळेच समान आहेत. मग हा मनुष्य आहे, की ही स्त्री आहे का मनुष्य आहे का मुलगा आहे, मुलगी आहे का कुत्रा आहे, मांजर आहे, की बाबा हत्ती आहे, सिंह आहे, वाघ आहे किंवा एखादा डोंगर आहे, एखादं झाड आहे. नाही, सगळ्यांमध्ये परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे सगळे समान आहेत. त्या समभावाने तो प्रत्येकाकडे बघतो आहे. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही, हे जो पाहतो ते प्रत्यक्ष रूपाने पाहतो. आपल्याला हे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे आणि ह्या शरीररूपी यंत्राचाच एक भाग म्हणून हे विकार आहेत, ह्या भावना आहेत, त्याच्या त्या 24 घटकांच्या संयोगाने मग हे षड्रिपू आहेत, हे सगळं आहे. ह्या इंद्रिय इच्छा आहेत. हे जो जाणतो तो आपला आत्मा ह्यामध्ये नाही आहे. तो यामध्ये मिसळलेलाच नाही आहे. हे जो जाणतो, तो आपली आध्यात्मिक प्रउन्नती करू शकतो. तो प्रत्यक्षात पाहतो आहे. तो यथार्थ रूपाने पाहतो आहे. आणि मग पुढे ज्याला हे माहिती आहे,
की जसा आकाश आणि त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टी स्थित असलेला आत्मा त्या शरीरात बसलेला असला तरी मिसळत नाही. मग जसं आपल्याला क्षितिज, आता इथे क्षितिजाचं उदाहरण आहे. तुम्ही कितीही पुढे-पुढे जा, असं आपल्याला वाटतं की त्या आकाश त्या जमिनीला मिसळलेलं नाही. ते मिसळतच नाही. तसं आपल्यामध्ये आपल्याला असं वाटतं की आपलं शरीर आणि आत्मा ते मिसळत नाही. शरीर अ, रूपी यंत्रामध्ये आत्मा फक्त तिथे राहतो आहे आणि मग आत्मा त्याच्यातून बाहेर पडतो. त्या शरीराचा मृत्यू होतो. त्यामुळे तो त्या शरीरामध्ये कुठेही मिसळत नाही आणि तो त्या शरीरामध्ये वसलेला आहे. त्या शरीररूपाने ते शरीररूपी यंत्र त्याने फक्त कर्म करण्यासाठी धारण केलेलं आहे. जर हे भारत जसा सूर्य एकटाच या सूर्य सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. मग जसा सूर्य जो आहे तो आपल्याला एकच सूर्य दिसतो ना, की तोच सकाळ संध्याकाळ आपल्याला प्रकाश देतो. मग जसा सूर्य ह्या संपूर्ण विश्वाला सगळ्या गोष्टींना एकटाच प्रकाश करतो, तसा आपल्यामध्ये असलेला म्हणजे आपला जो काही 6 फुटी 5 फुटी जो काही देह असेल, तर त्याला तो सूक्ष्माती सूक्ष्म असा जो आत्मा आहे त्याचा आपण साईज आपल्याला माहिती आहे की आपल्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग इतका तो सूक्ष्माती सूक्ष्म आहे, की तो आपल्या संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो किंवा चेतना देण्याचं काम करतो. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परममध्ये यापर्यंत पोहोचतात. मग ज्याला हे समजलेलं आहे, की आपलं शरीर हे एक क्षेत्र आहे, ते एक शरीररूपी यंत्र आहे. जशी गाडी असते आणि गाडीवर मध्ये जर ड्रायव्हर असेल तरच गाडी चालू शकते. नाहीतर जर गाडी कितीही मोठी असली, मर्सिडीज असेल, पण त्याचा ड्रायव्हर नसेल, तर ती तिथंच एक शोभेची वस्तू राहील. तशीच आपलं हे जे शरीर जे आहे त्याचा जर आत्मा नसेल, तर त्या शरीराला आपण अचेत असं शरीर असतं किंवा ज्याला आपण बॉडी म्हणतो, मृतदेह असं म्हणतो. तो सजीव राहत नाही. तर ज्याला यातला फरक समजला, तो निश्चित या भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया समजू शकतो. मग मुक्तीची प्रक्रिया काय आहे? नामजप करणं, भगवंताची सेवा करणं आणि परमध्येयापर्यंत पोहोचणं, परमधामापर्यंत पोहोचणं आणि मग हेच आपल्या आजच्या अध्यायामध्ये आहे, की शरीर आणि शरीररूपी यंत्र किंवा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. अर्जुनाचे जे 6 प्रश्न आहेत, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आणि ज्ञान याचं वर्णन करा आणि मग ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठीची काय प्रक्रिया आहे? किंवा ज्ञानम म्हणजे काय? प्रकृती आणि पुरुष यांच्या संयोगाने की काय होत आहे? की कोण आहे प्रकृती, कोण आहे पुरुष? आणि ज्ञानाची दृष्टी म्हणजे आपलं शरीररूपी यंत्र आपल्याला आत्म्याला कर्मासाठी मिळालेलं आहे, हे जो जाणतो, हीच ज्ञानाची दृष्टी आहे. तो यथार्थ रूपाने पाहतो आणि तो निश्चित आपला मोक्षाचा मार्ग मोकळा करतो. आणि असे इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.